आपण आता आलो आहोत श्री देव सागरेश्वर मंदिरात। हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले उभादांडा येथील सागरेश्वर किनाऱ्यावरील श्री सागरेश्वर मंदिर हे पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे। आणि तसं बघायला गेलं तर वेंगुर्ला हे देवदेवतांच्या मंदिराचंच गाव आहे। मंदिरात आपण जेव्हा प्रवेश करतो त्या समोर ही तुळशी वृंदावन व एक औदुंबराचं झाड आहे आणि त्याच्याच एका बाजूला षटकोनी दीपमाळा आपणास पाहावयास मिळते। आपण समोर ही विहीर पाहतात। या विहिरीचं पाणी अतिशय गोड आहे, कारण कसं बाजूला समुद्र असताना या विहिरीचं पाणी गोड आहे। कारण शक्यतो कसं असतं, समुद्र असतो त्या आजूबाजूच्या गावातील व परिसरातील पाणी हे कसं मचूळ असतं, पण सागरेश्वराच्या कृपेने या विहिरीचं पाणी अतिशय गोड आहे। याशिवाय मंदिराच्या आवारातच भक्त निवासासाठी 2-3 खोल्या आहेत। मंदिराची रचना गाभारा व सभागृह अशी असून गाभाऱ्याच्या दारावर गणेशपट्टी व वरील बाजूस कीर्तिमुख असं आहे। वेंगुर्ल्याहून रेडीकडे जाताना खाडी पुलानंतर उभादांडा हे गाव लागते आणि या गावातून मुख्य रस्त्याहून उजवीकडे वळून सागरेश्वर मंदिराकडे जाणारा हा रस्ता लहान असल्याने छोटे वाहन देखील इकडे सांभाळून न्यावे लागते। येथील मंदिरात गाभाऱ्यामध्ये सोहळ्याशिवाय प्रवेश दिला जात नाही। ही सुंदर अशी नंदीची मूर्ती आहे। गाभाऱ्याच्या उजव्या बाजूस देवी भगवतीची ही मूर्ती आहे आणि गाभाऱ्याच्या डाव्या बाजूस गणपती बाप्पाची ही सुंदर अशी दगडी मूर्ती आहे। सावंतवाडी संस्थानाने ही जमीन देवस्थानास इनाम म्हणून दिलेली आहे। गाभाऱ्याच्या भिंतीत मंदिराचा इतिहास सांगणारा शिलालेख बसवलेला आहे आणि तो देवनागरी लिपीत असा कोरलेला आहे। त्यावरील मजकुरात अशी खाडखोड केलेली दिसते, त्यामुळे तो सप्रमाण मानता येत नाही। आणि तसं बघायला गेलं तर शिलालेखात कोरलेल्या मजकुराप्रमाणे शके 1777 मध्ये म्हणजेच इसवी सन 1855 साली सांडे नावाच्या एका ब्राह्मणास किनाऱ्यावर वाळूमध्ये रुतलेले शिवलिंग सापडले आणि हे सागर किनारी सापडले म्हणून याचे नाव सागरेश्वर असे ठेवण्यात आले। दगडी बांधकामातील हे पुरातन शिवालय समुद्र किनाऱ्यावर सुरूच्या निसर्गरम्य अशा वातावरणात वसलेले असून मंदिराच्या चारी बाजूला भक्कम तटबंदी आहे। जमिनीपातीपासून 5 ते 6 फूट खाली असणारे मंदिर बांधताना जमिनीला समांतरच होते, पण समुद्रावरून सतत उडणाऱ्या वाळूमुळे आसपास वाळू जमा होऊन त्याची टेकडी झाली व मंदिर जमीनपातीपासून खाली गेले आहे। आता आपण सागरेश्वर मंदिराच्या बाजूला असलेल्याच बीचवर आलेलो आहोत। हा बीच अतिशय सुंदर म्हणजे सुंदर असा बीच आहे।
आपण आता समुद्र किनारा बघितलाच असेल, किती स्वच्छ आणि सुंदर समुद्र किनारा आहे बघा. इथे तुम्हाला कचरा किंवा घाण अजिबात दिसणार नाही. नाहीतर तुम्ही बाकी ठिकाणी जर तुम्ही आता समुद्र किनारे बघितला, जर पालघर म्हणा, डहाणू म्हणा, हे विरार साईडला जे समुद्र किनारे आहेत बघा, वसई साईडला, हे सगळे असे चिखलासारखे तुम्हाला समुद्र दिसणार. तुम्हाला अशी स्वच्छता टापटीपणा असा कधी दिसणार नाही. पण आमच्या ह्या कोकणातले म्हणजे जेणे जास्त करून मालवण, वेंगुर्ला, देवगड ह्या साईडला जर तुम्ही समुद्र किनारे बघाल तर अतिशय स्वच्छ, म्हणजे स्वच्छ जसे फॉरेनला असतात बघा तसे समुद्र किनारे हे आमच्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या 3 ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. हा जो समुद्र किनारा आहे हा फिशिंगसाठी खूप चांगला समजला जातो. फिशिंग म्हणजे कसं बोटीने फिशिंग नाही तर तंबूसने मासे गरवायचे, त्यासाठी हा समुद्र किनारा अतिशय चांगला आहे. कारण चांगला यासाठी कारण बघा या समुद्र किनाऱ्याचा जो स्लोप आहे बघा, वरून असा उंच आहे, पुन्हा असा तो स्लोप असा घसरगुंडीसारखा खाली होत गेलाय. आणि त्यामुळे कसं पाणीमध्ये घसरगुंडीसारखं त्याच्यात खोल पाणी राहतो आणि त्याच्यात मासा जास्त राहतो. आणि पुन्हा पुढे तो एकदम पुन्हा उंचावट आलाय, म्हणजे सी आकार असतो, जसा इंग्रजी अक्षर आहे सी, तसा ह्या समुद्राचा शेप आहे. आणि ह्या समुद्राचं पाणी निळे शुभ्र असल्यामुळे जेव्हा आपण गळ्याला एखादं खाद्य लावतो मासा पकडण्यासाठी, तर ते माशाला असं पटकन दिसतं या स्वच्छ आणि निळ्या पाण्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या समुद्राचा स्लोप हा घसरगुंडीसारखा असा खाली जाणार असल्यामुळे तेवढा धोकादायक पण आहे. कारण समजा एखादा माणूस जर तिथं समुद्रात उभा राहिला आणि समुद्राचं लाट जर आलं तर ते खेचून त्याला आतमध्ये घेऊन जाऊ शकतो. आणि घसरगुंडी असल्यामुळे तो सरळ माणूस पटकन खाली जाऊ शकतो. त्यामुळे अशा समुद्र असून तुम्ही लांबच उभं राहिलेलं बरं, कारण कसं वेळ काय सांगून येत नसते. त्यामुळे आपण प्रत्येकाने समुद्र ठिकाणी मागच्या व्हिडिओत पण सांगितलं की आपण आपली काळजी घ्यायची.
आणि दुसरं या समुद्राचं वैशिष्ट्य म्हणजे जे समुद्रातले कासव असतात ते या बीचवर अंडी घालायला येतात. कारण कसं त्यांना हा बीच हा योग्य अंडी घालण्यासाठी असा हा बीच आहे. कारण इथे शांतता जास्त आणि जास्त वस्ती समुद्राच्या किनारी अशी जवळ नाही. त्यामुळे कासव असतं जेव्हा अंडी घालायला समुद्राच्या बाहेर येतं. कारण आम्ही एकदा संध्याकाळची आलेलो तर आम्ही ते राहिलो होतो सागरेश्वरला. तर आम्ही बघितलं एक असं कासव आधी आलं. आम्हाला असं वाटलं की पाण्यातून कोण म्हस येते की, कारण तो कासव मोठा असतो समुद्रातला. तर तो आला आणि त्या कासवाने अशी वर येऊन अशी माती खणली आणि त्या मातीमध्ये साधारण 30-40 अशी अंडी घातली. आणि नंतर तिने ते अंडी घालते आणि नंतर ती आपली ती अंड्यांवर अशी माती टाकते आणि ती अंडी भिजवते. आणि नंतर ते जी कासव असते ते आतमध्ये समुद्रात पाण्यात जातं. आणि त्यात कसं असतं, जेव्हा कासव समुद्रातून अंडी घालायला वर येतो जमिनीवर आणि ते जेव्हा खड्डा खणते आणि नंतर असं मग त्यात ती अंडी घालत जाते. आणि अंडी घालते ते तोंड कसं समुद्राकडे असतो आणि मागचा भाग हा पाठीमागे असतो. पण त्यात कधी कसं काय होतं, जर असे कोल्हे बिल्ले आले समुद्रावर तर कोल्ह्यांनी बघितलं तर काय करतात, ते कोल्हे असताना ती कासव अंड घालते तसे कोल्हे पाठून ते अंड खात जातात. पण ते कासवाला माहीत नसतं की पाठी कोल्हे आहेत ते. आणि ज्याच्या जर कोल्हे बिल्ले कोण आले नाही तर ती कशी अंडी वाचतात आणि मग ती पिल्लं जन्माला येतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की समुद्रात जो कासव असतो तो दिवसा कधी अंडी घालायला समुद्राच्या वर येत नाही. तो रात्री असा घनदाट काळोख होतो तेव्हाच कासव समुद्राच्या किनारी असा अंडा घालायला येतो. कसं त्यावेळी रात्रीची कसं कुठच्या माणसांची अशी कशी जाग नसते किंवा प्राण्यांची अशी जाग नसते. कासव समुद्रकिनारी जी अंडी घालतात ती अंडी बरोबर 21 दिवसांनी त्या अंड्यातून पिल्लं बाहेर येतात आणि समुद्राच्या दिशेने आपली ती वाटचाल करतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की महिन्यातून एकदा तरी समुद्रात आंघोळ करायची. कारण काय होतं, समुद्रात आंघोळ केल्यामुळे काय होतं की आपलं जे रक्तभिसरण असतं ते चांगलं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं की त्वचा विकार कोणाला असतील तर ते त्वचा विकार असतात ते समुद्राच्या पाण्याने निघून जातात. कारण ते खारट पाणी असतं त्यामुळे कसे त्वचेवरचे जे जंतू असतात ते मारले जातात. तुम्ही मालवण किंवा वेंगुर्ल्याला असा समुद्रकिनारी जर आलात आणि त्यात जर तुम्हाला जर नारळ पाणी इकडे मिळालं तर ते अवश्य प्या. कारण कसं असतं नाही, इकडचं जे नारळ पाणी आहे म्हणजे वेंगुर्ला मालवण ह्या साईडचं हे अतिशय सुंदर म्हणजे सुंदर असं चवीला पाणी असतं. कारण बघा आपण जे मुंबईत नारळ पाणी पितो त्याची चव ही एवढी खास नसते. कारण ते हे केरळवरनं आलेले नारळ आहेत. केरळचे नारळ आणि आपल्या मालवण वेंगुर्ला पट्ट्यातले नारळ ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. कारण पाण्यामध्ये पण ह्या म्हणजे वेंगुर्ला मालवण निकडचे जे नारळ पाणी बघाल ते पाण्यात पण एवढी चव म्हणजे वेगळीच प्रकारची चव असते. ते इथे तुम्हाला आलं लक्षात येईल तुमच्या की मुंबईतलं नारळ पाणी पहा आणि ह्या आपल्या मालवण वेंगुर्ला पट्ट्यातलं नारळ पाणी प्या. सागरेश्वर मंदिरकडे यायचं असेल तर तुम्ही वेंगुर्ला एस टी डेपोत उतरायचं आणि वेंगुर्ला एस टी डेपोतून रिक्षा केली तर 10 मिनिटाच्या अंतरावर हे सागरेश्वर मंदिर आहे.
आपण जो समोर पाहतात तो समुद्री साप आहे, म्हणजे समुद्रात राहणारा साप. हा साप असतो तो जमिनीवरच्या सापापेक्षा कितीतरी पट विषारी असतो. म्हणजे समजा हा जर साप एखाद्याला समुद्रात चावला तर माणूस मरू शकतो. आणि हा साप जर चावला तर एक प्रथम उपचार म्हणजे कोळी लोक काय करतात, हा साप चावला तर समुद्रात जो चिखल असतो तो चिखल त्या चावलेल्या जखमीवर लावतात आणि नंतर मग किनाऱ्याने होडीने किनाऱ्याला आले की मग ते डॉक्टरचा उपचार करतात. असा अतिशय विषारी हा समुद्री साप आहे. आणि बाहेरच्या देशामध्ये काय करतात, ह्या सापाच्या शिकार करतात. ते काय करतात, लोक समुद्रात असे खोलवर जातात आणि खाली खोलवर गेले की ह्या सापाला असे पकडतात, त्यांच्या म्हणजे मानेला पकडतात आणि वर येतात. आणि ह्या सापाच्या चामडीपासून अशा लेडीज पर्स असतात त्या बनवल्या जातात, त्या अतिशय महाग विकल्या जातात. वेंगुर्ला इथे आलात तर आपली राहण्याची व जेवणाची इकडे सोयी भरपूर आहेत. इथे घरगुती खानावळी चालवल्या जातात, त्यामुळे जेवणाचा काही प्रॉब्लेम उद्भवू शकत नाही व राहण्याची इकडे चांगली सोय आहे. ही जी वनस्पती पाहतात, ही वनस्पती जमिनीची होणारी धूप थांबवते.
वेंगुर्ल्यावरून जर आपल्याला गोव्याला जायचं असेल तर गाडीने साधारण 2 तास लागतात आणि वेंगुर्ल्यावरून जर आपल्याला मालवणला जायचं असेल तर गाडीने साधारण 1.5 तास एवढा वेळ लागतो. या उपहारगृहामध्ये नाश्ता एकदम ताजा आणि गरम गरम मिळतो. म्हणजे उत्कृष्ट असं हे उपहारगृह आहे. आपण वेंगुर्ल्याला जर कधी आलात तर या सागरेश्वर मंदिराला आणि या सागरेश्वर बीचला अवश्य भेट द्या. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल ती नक्की दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.